Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना गाईज. आज आपण 4.5 म्हणजेच द फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया या चॅप्टरचा जो काही वर्कशॉप आहे तो पाहणार आहोत. तर आता आपण आपल्या वर्कशॉपला सुरुवात करूया. Question number first, insert the proper words or phrases in the gaps to make the narration meaningful. Use them in their proper form. तर इथे आपल्याला एक पॅराग्राफ दिला गेला आहे आणि त्या पॅराग्राफ मध्ये आपल्याला गॅप्स दिले गेले आहेत. म्हणजे तिथे आपल्याला फिल इन द ब्लँक्स करायचे आहेत आणि त्या फिल इन द ब्लँक्स आपल्याला इथे ब्रॅकेट मध्ये दिल्या गेल्या आहेत. त्या व्यवस्थितपणे अप्रोप्रिएट ठिकाणी, योग्य त्या ठिकाणी आपल्याला इन्सर्ट करायचे आहेत. आणि मग त्या फिल इन द ब्लँक्स कोणत्या कोणत्या आहेत आपण फर्स्ट ऑफ ऑल पाहूया. डिस्कार्ड, रिव्ह्यू, डायव्हर्स, हँडेड आउट, ब्रिंग आउट, समटाइम्स. तर हे जे काही फिल इन द ब्लँक्स आहेत आपल्याला फिल करायचं आहे. तर आता आपण फिल करायला सुरुवात करूया. व्हाईल शॉपिंग आय सडनली मीट लता शंकरन, मीटिंग माय क्लासमेट आफ्टर 20 years. इथे रिव्ह्यूड हा फिल इन द ब्लँक्स येतो जो की तुम्हाला रेड कलरने अंडरलाईन केलेला पाहायला भेटेल. आवर फ्रेंडशिप वी स्पोक ऑन डायव्हर्स टॉपिक्स. इथे डायव्हर्स हा फिल इन द ब्लँक्स आहे. ऑफ आवर पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर. वी रिअलाइज दॅट वी कुड नॉट डिस्कार्ड. इथे डिस्कार्ड या शब्दाला फिल केलेला आहे. ओल्ड स्कूल मेमरीज. शी शोड मी अ ब्युटिफुल रिंग हँडेड डाऊन फ्रॉम हर ग्रँडमदर, ग्रेट ग्रँडमदर. इथे हँडेड आउट हा वर्ड फिल केला गेला आहे. वी डिस्कस्ड अबाउट हाऊ वी शुड ब्रिंग आउट द बेस्ट फ्रॉम अवर ओन चिल्ड्रन. इथे ब्रिंग आउट हा जो काही शब्द आहे तो इथे पुट अप केला गेलेला आहे. बिफोर वी पार्टेड वी डिसाइडेड टू meet again that night and have a sometimes dinner at a 5-star hotel along with our families. आणि इथे sometimes हा लास्ट वर्ड मी इथे फिल केला गेला आहे. तर जो काही फर्स्ट क्वेश्चन होता ज्यामध्ये आपल्याला हा पॅराग्राफ कंप्लीट करायचा होता तो आपण अगदी व्यवस्थितपणे कंप्लीट केलेला आहे. तर आता आपण सेकंड क्वेश्चन कडे वळूया. सेकंड क्वेश्चन आहे करेक्ट द रॉंगली स्पेल्ड वर्ड्स फ्रॉम द लेसन अँड मेक अ वर्ड चेन ऑफ नाउन्स विथ देम. तर इथे आपल्याला काही वर्ड्स दिले गेले आहेत ते रॉंगली स्पेल्ड आहेत. म्हणजे त्यांचे ज्या काही स्पेलिंग्स आहेत ते चुकीचे आहेत आणि त्यांच्या अप्रोप्रिएट स्पेलिंग्स, योग्य त्या स्पेलिंग्स इथे आपल्याला लिहायचे आहेत. फर्स्ट आहे मॅनर. तर मॅनरची स्पेलिंग त्यांनी चुकीची दिली आहे. तर ती जी काही प्रॉपर स्पेलिंग आहे ती आहे MANNER. सेकंड आहे सीझन. तर सीझनची स्पेलिंग आहे SEASON. ही आपल्याला दिली गेली आहे, आपल्याला त्याला दुरुस्त करायचे. तर अप्रोप्रिएट स्पेलिंग आहे SEASON. थर्ड आहे नेचर आणि अप्रोप्रिएट स्पेलिंग आहे NATURE. फोर्थ आहे ड्रम, अप्रोप्रिएट स्पेलिंग आहे DRUM. फिफ्थ आहे लोकल्स, अप्रोप्रिएट स्पेलिंग आहे LOCALS. सिक्स्थ आहे फेस्टिवल, FESTIVAL. सेवन्थ आहे यंड, यांची अप्रोप्रिएट स्पेलिंग आहे END. एथ आहे रिच्युअल आणि त्याची अप्रोप्रिएट स्पेलिंग आहे RITUAL. तर आपण अप्रोप्रिएट स्पेलिंग्स लिहिलेले आहेत पण त्याच पद्धतीने आपल्याला या क्वेश्चन मध्ये त्याचे वर्ड चेन देखील बनवायचे. तर ते आपण आता बनवूया. फेस्टिवल्स, लोकल, सीझन, नेचर, एंड, ड्रम, मॅनर आणि रिच्युअल ही वर्ड चेन कंप्लीट करून आपण सेकंड क्वेश्चन कंप्लीट केलेला आहे. आता आपण थर्ड क्वेश्चन कडे वळूया. थर्ड क्वेश्चन आहे रीड द लेसन अँड फिल अप द टेबल. आपल्याला लेसन धडा वाचायचा आहे आणि हा जो काही टेबल आपल्याला दिला गेला आहे तो फिलअप करायचा म्हणजे व्यवस्थितपणे भरून काढायचे. तर इथे आपल्याला 4 कॉलम दिले गेले आहेत. फर्स्ट कॉलम मध्ये आपल्याला स्टेट पाहायचे आहेत. सेकंड कॉलम मध्ये चीफ फेस्टिवल्स पाहायचे आहेत. तर थर्ड कॉलम मध्ये रिझन्स फॉर सेलिब्रेटिंग, ते सण का साजरे केले जातात. आणि फोर्थ कॉलम मध्ये वेज ऑफ सेलिब्रेटिंग म्हणजे कशा पद्धतीने साजरे केले जातात हे आपल्याला लिहायचं आहे. फर्स्ट आहे आसाम. तर आसाम हा या राज्याचा चीफ फेस्टिवल म्हणजे मुख्य असा सण आहे बिहू. तर का साजरा केला जातो तो सण. द बिगिनिंग ऑफ द हार्वेस्टिंग सीझन, द कॉम्प्लिशन ऑफ सोविंग अँड द एंड ऑफ द हार्वेस्ट सीझन. तर कशा पद्धतीने साजरा केला जातो. बिहू डान्स विथ अनयुजुअल म्युझिक इन्स्ट्रुमेंट अँड बिहू कॉम्पिटिशन. सेकंड आहे अरुणाचल प्रदेश आणि चीफ फेस्टिवल आहे लोसर. का साजरा केला जातो हा लोसर. डीप फॉलिंग ऑफ ब्युटी ऑफ नेचर, न्यू इयर सेलिब्रेशन. कशा पद्धतीने साजरा केला जातो. पीपल क्लीन आउट देअर होम्स टू ब्रिंग इन न्यू इयर अँड टू डिस्कार्ड द ओल्ड फेस्टिव्हिटीज, सॉंग्स अँड डान्सेस.
थर्ड आहे मणिपूर. तर मणिपूरचा चीफ फेस्टिवल आहे चिरिओबा आणि हा मणिपूरचा न्यू इयर फेस्टिवल आहे. कशा पद्धतीने साजरा केला जातो? पीपल क्लीन अँड डेकोरेट देअर हाऊसेस, प्रिपेअर फेस्टिव्ह डिशेस ॲज अ रिच्युअल. द विलेजर्स क्लाइंब द नियरेस्ट हिल स्टॉप्स. त्यानंतरचं स्टेट आहे मिझोराम. तिथला चीफ फेस्टिवल आहे स्प्रिंग फेस्टिवल और चापचुरकूट. रिझन्स त्याच्या मागचे काय आहे? टू सेलिब्रेट द अरायव्हल ऑफ स्प्रिंग. वसंत ऋतूचं आगमन झालंय आणि त्याचं आनंदमय असं स्वागत म्हणून साजरा केला जातो. कशा पद्धतीने साजरा केला जातो? ऑल मेन अँड वुमेन्स ऑफ ऑल एजेस वेअर ट्रेडिशनल ड्रेस अँड हेडगिअर, परफॉर्म फोक डान्सेस अँड सिंग ट्रेडिशनल सॉंग्स विथ ड्रम, गॉंग्स अँड क्लिम्बल्स. त्यानंतरचं स्टेट आहे मेघालया. त्याचा चीफ फेस्टिवल आहे वंगाळा आणि त्याच्या मागचं रिझन आहे द हार्वेस्ट फेस्टिवल सेलिब्रेटेड टू मार्क द एंड ऑफ हार्ड वर्क. आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो? टू पॅरलल लाईन्स, वन ऑफ मेन अँड अदर ऑफ वुमेन क्लॅड इन देअर फेस्टिव्ह कॉस्ट्युम्स परफॉर्म डान्स, मेन बीट ड्रम्स अँड द लाईन्स ऑफ डान्सर्स मूव्ह फॉरवर्ड टुगेदर इन रिदमिक मॅनर. त्यानंतरचं स्टेट आहे त्रिपुरा आणि त्याचा मेन फेस्टिवल आहे व्हेरियस फेस्टिवल्स. बरेचसे आहेत. फेस्टिव्हिटीज लाईक हंटिंग, फिशिंग, फूड गॅदरिंग अँड अदर ॲक्टिव्हिटीज. का साजरा केला जाते हे सण? पीपल परफॉर्म डान्सेस ड्युरिंग डिफरंट फेस्टिव्हिटीज. लास्ट स्टेट आहे नागालँड आणि त्याचं मेन असं फेस्टिवल आहे मोस्टू. त्याच्या मागचं कारण आहे सेलिब्रेटेड आफ्टर द सोविंग सीझन. पेरणीनंतरच्या ऋतूमध्ये हा सण साजरा केला जातो. कशा पद्धतीने साजरा केला जातो? पीपल डान्स टू ट्रॅडिशनल म्युझिक ड्रेस्ड इन कलरफुल क्लॉथ्स अँड हेड गिअर डेकोरेटेड विथ फीदर्स अँड वाईल्ड बोर्ड टस्क. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4. चूज द अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द फॉलोइंग. इथे आपल्याला करेक्ट असं ऑप्शन चूज करायचंय आणि फिल इन द ब्लँक्स कम्प्लीट करायचंय. फर्स्ट क्वेश्चन आहे एव्हरी फेस्टिवल ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया इज इनकम्प्लीट विदाउट डॅश डॅश आणि याचा आन्सर आहे बी डान्स अँड म्युझिक. सेकंड आहे पीपल ऑफ डॅश डॅश आर ट्रू लव्हर्स ऑफ नेचर अँड इट्स ब्युटी आणि याचा आन्सर आहे सी अरुणाचल प्रदेश. थर्ड आहे द डॅश डॅश फेस्टिवल इज सेलिब्रेटेड 3 times अ इयर टू मार्क द स्टेजेस ऑफ ॲग्रिकल्चर आणि याचं उत्तर आहे ए बिहू. फोर्थ क्वेश्चन आहे इन त्रिपुरा द फेस्टिव्हिटीज प्रेझेंट डॅश डॅश आणि याचं उत्तर आहे सी हंटिंग, फिशिंग, फूड गॅदरिंग एक्सेट्रा. फिफ्थ आहे अन ॲडिशनल ॲडव्हान्टेज ऑफ द फेस्टिव्ह सेलिब्रेशन इज डॅश डॅश आणि याचं उत्तर आहे बी ब्रिंगिंग आउट द नॅचरल टॅलेंट ऑफ द पीपल. इथे आपला चौथा प्रश्न संपतो ज्यामध्ये आपल्याला फिल इन द ब्लँक्स करायच्या होत्या. तो आपण पाहिलेला आहे. आपण आता 5व्या प्रश्नाकडे वळूया. 5वा प्रश्न आहे पिक आउट द ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स ऑफ द फॉलोइंग वर्ड्स फ्रॉम द लेसन्स. तर इथे आपल्याला काही शब्द दिले गेले आहेत. तर त्या शब्दांचे जे काही ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स आहेत आपल्याला ते लेसन मधून शोधून लिहायचे आहेत. फर्स्ट आहे ए आहे डायव्हर्सिटी आणि त्याचा ॲडजेक्टिव्ह फॉर्म आहे डायव्हर्स. बी आहे फेस्टिवल, त्याचा ॲडजेक्टिव्ह फॉर्म आहे फेस्टिव्ह. सी आहे जॉय, तर त्याचा ॲडजेक्टिव्ह फॉर्म आहे जॉयस. डी आहे व्हरायटी, तर त्याचा ॲडजेक्टिव्ह फॉर्म आहे व्हेरियस. ई आहे ट्रॅडिशन, तर त्याचा ॲडजेक्टिव्ह फॉर्म आहे ट्रॅडिशनल. एफ आहे माउंटेन, तर त्याचं ॲडजेक्टिव्ह फॉर्म देखील माउंटेन आहे. तर फिफ्थ ए हा क्वेश्चन मध्ये आपल्याला ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स लिहायचे होते, तो आपण पाहिलेला आहे. तर फिफ्थ बी हा क्वेश्चन याच्यामध्ये आपल्याला तशाच पद्धतीचे नाउन फॉर्म्स लिहायचे आहेत. तर ते आपण आता लिहूयात. त्यातील फर्स्ट आहे कम्प्लीट, तर त्याचं नाउन फॉर्म आहे कॉम्प्लिशन. बी आहे मूव, तर त्याचं नाउन फॉर्म आहे मुवमेंट. सी आहे लाईव्ह, तर त्याचं नाउन फॉर्म आहे लाईफ. डी आहे रिदमिक, तर त्याचं नाउन फॉर्म आहे रिदम. ई आहे प्रॉस्पर, तर त्याचं नाउन फॉर्म आहे प्रॉस्परस. एफ आहे ग्रीन, तर त्याचं नाउन फॉर्म आहे ग्रीनरी. तशाच पद्धतीने फिफ्थ सी हा क्वेश्चन मध्ये आपल्याला 3 वर्ड्स दिले गेले आहेत आणि त्यांचा वापर आपल्याला नाउन आणि वर्ब्स अशा पद्धतीने करून त्यांचे वेगवेगळे स्वतःच्या मनाने सेंटेन्सेस बनवायचे. म्हणजे हा क्वेश्चन अशा पद्धतीने असेल द 3 वर्ड्स बिलो कॅन बी युज्ड इन सेंटेन्सेस ॲज नाउन्स ॲज वेल ॲज वर्ब्स. Make sentences of your own that show the different uses. First, end, that is noun. And the sentence is that the end of the story was very funny. End हा verb म्हणून आपण कशा पद्धतीने वापरू शकतो? The function ended with national anthem. Second आहे dance.
ॲज अ नाउन म्हणून त्याचे सेंटेन्स असेल शी इज प्रॅक्टिसिंग साल्सा डान्स. डान्स दॅट इज वर्ब फ्रॉम ऑल ऑफ देम डान्स टू देअर हर्ट्स कॉन्टेंट. थर्ड आहे हार्वेस्ट आणि ॲज अ नाउन फार्मर्स आर एक्स्ट्रीमली बिझी ड्युरिंग हार्वेस्ट. हार्वेस्ट दॅट इज वर्ब दॅट इज दे हार्वेस्ट देअर क्रॉप्स. इथे आपला 5वा प्रश्न संपतो. आता आपण 6व्या प्रश्नाकडे वळूया. 6वा प्रश्न आहे इमॅजिन यू आर अ न्यूज रिपोर्टर विजिटिंग आसाम और मणिपूर. कंपोज अ डायलॉग बिटवीन यू अँड अ विलेज हेडमॅन सिकिंग इन्फॉर्मेशन अबाउट द celebration of festival. Use the following steps. Greeting, skillful introduction of the topic, 5 to 6 sets of dialogue about the topic, conclusion, goodbye greeting. Write the above in your notebook. You may even use additional information from the internet or from some book. तर कल्पना करा तुम्ही एक पत्रकार आहात आणि तुम्ही तिथल्या आसाम या राज्यातील सणांची माहिती घेण्यासाठी तुम्ही मणिपूरला गेला आहात आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही गावाच्या जे काही मुख्य व्यक्ती आहे तिला बोलत आहात, तिच्याकडून माहिती मिळवत आहात. तर मग ते तुमच्या दोघांमधलं जे काही संवाद आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला स्टेप्स फॉलो करायचे. त्यातील फर्स्ट ऑफ ऑल स्टेप आहे ग्रीटिंग्स, म्हणजे अभिवादन काय असेल, त्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही चर्चा कराल आणि शेवटी गुड बाय कशा पद्धतीने अभिवादन कराल हे तुम्हाला इथे लिहायचे आहे आणि हे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहावं लागेल. आणि याचं उत्तर आहे अ डायलॉग बिटवीन न्यूज रिपोर्टर अँड अ विलेज हेडमॅन इन आसाम. मायसेल्फ म्हणजे मी आता रिपोर्टर आहे आणि रिपोर्टर बनून मी त्या हेडमॅनला विचारते, अशी मी कल्पना इथे करते. हॅलो सर, गुड मॉर्निंग. हेडमॅन, गुड मॉर्निंग. हू आर यू? Myself, I am a news reporter and I wish to get some information about Assam, the prominent state in northeastern India. Will you please tell me about some geographical feature of Assam? Headman, yes sure, Assam is a hilly region and blessed with greenery everywhere because of mighty river Brahmaputra. Myself, which are the agricultural products are taken in Assam? Headman, rice, tea and rubber. Myself, which festival of your state is considered as the most? Headman, Bihu festival, of course. It is celebrated by the people of all religions, castes and tribes here. Myself, when do you celebrate it? Headman, Bihu festival has 3 different sets. It marks the beginning of the harvesting season, the completion of sowing season and then the end of the harvesting season. Myself, it is very popular. How do you celebrate it? Headman, it is celebrated with great fanfare. We perform Bihu dance, every joyous and beautiful dance. Young men and women participate in it. They dance with brisk steps and hand movements. Unusual instruments are used for music of the dance. The songs of the dance are traditional. Bihu dance competitions are very popular among visitors and local people. Myself, I am very excited and long to participate in your Bihu dance someday. Thank you for your kind information and hospitality. Headman, you are welcome. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया या चॅप्टरचा जो काही वर्कशॉप होता तो संपतो. अशाच पद्धतीने यापूर्वीचे चॅप्टर्सचे पोयम्सचे वर्कशॉप पाहण्यासाठी, त्यांचे चिटचॅट सेशन पाहण्यासाठी आणि त्यांचे चॅप्टर्सचे आणि पोयम्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, पाहायला विसरू नका. आणि तशाच पद्धतीने जर तुम्हाला या चॅप्टर्स बाबत काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.